हे गाइस, वेलकम बैक टू आवर चॅनल वन फूड स्टेप. दिस इज मी धुता मुरकर आणि आज आपण आलो आहोत नवी मुंबईला ऐरोली मध्ये. सो लेट्स गो. Bruciato Food Factory. आपण आज या कॅफेमध्ये ह्यासाठी आलो आहे कारण का या कॅफेमध्ये खूप वेगळं काहीतरी आहे. हे युनिक कॅफे आहे. म्हणजे युजुअली बाकीच्याच कॅफेमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये ऑर्डर घेण्यासाठी येतात, मग त्याच्यानंतर ते घेऊन जातात. पण इकडे काहीतरी वेगळं आहे. ते म्हणजे आहे का आपल्याला स्वतःहून ऑर्डर द्यावी लागते की तुम्हाला जे पाहिजे आहे, तुम्हाला कधी पाहिजे आहे, तुम्ही ऑर्डर करू शकतात. आता कोविडच्या सिच्युएशनमुळे आपल्याला स्कॅन करावं लागतं आहे. सो स्कॅन केल्यानंतर असा हा मेनू कार्ड येतो. सो हा मेनू कार्डनुसार इकडे जे काही लिहिलं असेल तुम्हाला पाहिजे ते तुम्ही इकडे नोट डाऊन करू शकता. आणि इकडे वरती एक चेन आहे. सो यू कॅन जस्ट डू दिस. म्हणजे तुमची ऑर्डर प्लेस झालेली आहे. या नोटपॅडच्या मागे तुमचा टेबल नंबर लिहिलेला आहे, सो ते इझिली तुमची ऑर्डर घेऊ शकतात. ambiance एकदम टकाटक आहे, लय भारी. चला तर मग सुरुवात करूया आपण खायला. तर आपण स्टार्टिंगला खायला घेतला आहे नॉनव्हेज ब्रुशेटा. दिस इज अ फेमस डिश. म्हणजे ह्यांच्या नावातच ब्रुशेटो फूड फॅक्टरी असं लिहिलेलं आहे. तर तुम्ही इकडे आलात तर ही डिश नक्की ट्राय करा. ह्याच्यामध्ये खालती एक ब्रेड आहे, वरती चीज, चिकन अँड कॉर्न हे वापरलेलं आहे स्टफिंगसाठी. आणि दिस इज नॉट टू स्पायसी अँड नॉट टू स्वीट. परफेक्ट डिश आहे ही. तर तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा इकडे आल्यावर. आता आपण जातो आहे बर्गरच्या साईडला. आपण बर्गरमध्ये घेतला आहे वेज स्पायसी ॲलिपिनो चीज बर्गर. हा बर्गर लॉलीपॉप नाही तर नॉर्मल बर्गर आहे. तर तुम्ही हा नॉर्मली खा, जस्ट फन. तर ह्याचा पॅटी अँड बन खूप मस्त आहे. आणि आतमधलं जे स्टफिंग वापरलं आहे ते पण खूप छान वापरलेलं आहे. पण मला फक्त एक डाऊट आहे का हे मला स्पायसी जराही नाही वाटलं. म्हणजे जसं ह्यांनी मेन्शन केलं आहे की हे स्पायसी आहे, पण मला हे स्पायसी नाही वाटलं. बट क्वाईट गुड इनफ. तर आता नेक्स्ट ट्राय करत आहोत ते म्हणजे पिझ्झा. म्हणजे जर तुम्ही कॅफेजमध्ये आलात आणि जर तुम्ही पिझ्झा नाही खाल्लात तर काय खाल्लं. तर आपण कॅफेमध्ये आलो तर आपण घेतलं आहे बटर चिकन पिझ्झा विथ लोडेड चिकन स्टफ क्रश. तर तुम्ही हे बघूच शकतात. एक बाईट उचलल्यावरच तुम्हाला दिसतं ह्याच्यामध्ये खूप सारं चीज आहे. आणि फक्त चीज नाही तर इकडे भरपूर भरून चिकन दिलेलं आहे इन अ मालवणी स्टाईल. म्हणजे मालवणी याच्यासाठी कारण की याच्यामध्ये स्पायसेस असे वापरले आहेत ना का तुम्हाला असं वाटतं हे खावतच राहावं. खूप काहीतरी वेगळं आहे याच्यामध्ये. मला ही डिश सर्वात जास्त आवडली याच्यामध्ये. तर तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा इकडे आल्यावर. पण पिझ्झाला जरा ओपन करून बघूया. ह्याच्यावरती चीज आणि चिकनचे क्यूब्स तर आहेत, पण त्याचबरोबर आतमध्ये चिकन प्रॉपरली स्टफ केलेलं आहे. ते तुम्ही हे ओपन करून बघू शकता. ह्याच्या सगळ्या बाजूला चिकनच चिकन आहे. माझ्या बोलण्यातून तुम्हाला कळालंच असेल का मला हा पिझ्झा किती आवडला आहे. खूपच मस्त आणि टेस्टी आहे हा. तर तुम्ही हा नक्की ट्राय करा इकडे आल्यावर. तर आता आपण ट्राय करतो आहोत कोल्ड कॉफी. कोल्ड कॉफी पण क्वाईट गुड आहे. आय एम नॉट अ कोल्ड कॉफी लवर बट क्वाईट अमेझिंग. नेक्स्ट ऑर्डर केली आहे मिंट मेलन मोहितो अँड मिंट मोहितो. मोहितो प्रचंड छान आहेत. त्यातल्या त्यात मला आवडला आहे मिंट मेलन मोहितो जास्त करून, कारण का समथिंग डिफरंट. इकडे ॲपल मोहितो देखील आहेत, ते पण खूप छान लागतं. इन दिस कोविड सिच्युएशन आम्ही सेफ्टीचा देखील विचार करून तुमच्यासाठी हे व्हिडिओज घेऊन येतो.
ॲज अ कॉम्प्लिमेंटरी म्हणून ह्या लोकांनी आम्हाला लाथे कॉफीवर OFS असं लिहून दिलं, मीन्स 1 फूड स्टेप. तर तुम्ही देखील आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कारण का तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. तुम्हाला आमचे जर व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट्समध्ये देखील सांगा की तुम्हाला ते कसे वाटत आहेत. आम्ही आता मराठीमध्ये व्हिडिओज बनवत आहोत, तर आय होप तुम्हाला ते व्हिडिओज आवडत असतील. थँक्यू सो मच. ह्यांची सर्विस फारच छान आहे. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ फार आवडला असेल. म्हणजे इकडचा पिझ्झा तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे हा इंडियन स्टाईलमध्ये होता. अँड आम्ही ह्याचा ॲड्रेस आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहू. सो डू व्हिजिट हिअर अँड थँक्यू सो मच फॉर वॉचिंग आवर चॅनल. अँड डू लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट अँड थँक्यू सो मच.